Page number 79. The Red-Headed Leagueचा पुढील भाग. Spaulding showed the advertisement to Mr. Wilson and explained to him that an American millionaire, Mr. E.K.G. Hopkins, had founded the famous Red-Headed League to help all redheads like himself. स्पॉल्डिंग याने ती जाहिरात मिस्टर विल्सनला दाखवली आणि सांगितले की श्रीयुत इजकी हॉपकिन्स नावाच्या एका अमेरिकन लक्षाधीश माणसाने त्यांच्यासारख्या सर्व लाल केस असणाऱ्यांना मदत करण्यासाठी ही प्रसिद्ध लाल केसवाल्याची संघटना स्थापना केलेली आहे. Spaulding urged Mr. Wilson to apply for the job. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी स्पॉल्डिंग याने मिस्टर विल्सनला गळ घातली. So the two of them went to the address given in the advertisement. त्यामुळे जाहिरातीमध्ये दिलेल्या पत्त्यावर ते दोघे जाऊन पोहोचले. Fleet Street was full of red-headed people. तो फ्लीट मार्ग सर्व लाल केस असलेल्या माणसांनी भरवून गेला. Mr. Wilson thought that with so much competition, he would not get the job. एवढी स्पर्धा असल्यावर हे काम आपल्याला मिळणे शक्य नाही असे मिस्टर विल्सनला वाटले. He wanted to go back, but Spaulding pushed through the crowd and took Mr. Wilson to the office. त्यांना परत जायची इच्छा होती, परंतु त्या गर्दीतून वाट काढत स्पॉल्डिंग मिस्टर विल्सनला कचेरीच्या आत घेऊन गेला. There was nothing in the office but a couple of chairs and a table. एक दोन खुर्च्या आणि एक टेबल सोडता त्या कचेरीत आत काहीही नव्हते. The red-headed man sat behind the table. टेबल मागे एक लाल केसवाला माणूस बसला होता. He was Mr. Duncan Ross, a representative of Red-Headed League. त्याचे नाव मिस्टर डंकन रॉस. तो लाल केसवाल्यांच्या संघाचा प्रतिनिधी होता. He was very pleased to see Mr. Wilson and announced immediately that he was well suited for the job. मिस्टर विल्सनला खूप पाहून फारच खुश झाला आणि ते या कामासाठी अगदी योग्य आहेत असे त्यांना ताबडतोब जाहीर करून टाकले. He shook hands with Mr. Wilson, congratulated him, and told all other candidates to go back. त्याने मिस्टर विल्सन यांच्याशी हस्तांदोलन केले, यांचे अभिनंदन केले आणि इतर सर्व उमेदवारांना परत जाण्यासाठी सांगितले. Mr. Duncan Ross explained that Mr. Wilson would have to be in the office from 10 to 2. सकाळी 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत कचेरीमध्ये थांबावे लागेल असे मिस्टर डंकन रॉस यांनी मिस्टर विल्सन याला सांगितले. If he left the office, he would lose the job. कचेरी सोडून ते बाहेर गेले तर त्यांची नोकरी जाईल असेही सांगितले. Spaulding assured Mr. Wilson that he would look after Mr. Wilson's business in his absence. स्पॉल्डिंगने मिस्टर विल्सनला त्यांच्या अनुपस्थितीत तो त्यांचा व्यवसाय सांभाळेल असे आश्वासन दिले. दर आठवड्याला 4 पाउंड असा पगार ठरला. The pay was fixed at 4 pounds a week. आणि कामाच्या परत दर आठवड्याला 4 पाउंड असा पगार ठरला. And the work, said Mr. Wilson. आणि कामाचे स्वरूप काय? मिस्टर विल्सनने विचारले. You have to copy out the Encyclopedia Britannica. ब्रिटानिका ज्ञानकोशाच्या एन्सायक्लोपीडिया
रतीच्या तुम्हाला नकल उतरवायची आहे. The pay was very good and the work was light. पगार फारच चांगला होता आणि त्या मानाने काम माफक होते. Mr. Wilson accepted the job and began his work the very next day. मिस्टर विल्सनने ते काम स्वीकारले आणि दुसऱ्या दिवसापासून ते कामावर रुजू झाले. Mr. Duncan Ross was there in the office to see that Mr. Wilson did his work properly and did not leave the office. मिस्टर विल्सन काम व्यवस्थित करीत आहेत आणि कचेरी सोडून जात नाहीत ना हे पाहण्यासाठी मिस्टर डंकन रॉस तेथे उपस्थित होते. He told Mr. Wilson to start with the letter A. त्यांनी मिस्टर विल्सनला अ या अक्षरापासून सुरुवात करण्यास सांगितले. Mr. Wilson wrote diligently for 4 hours without leaving his place. मिस्टर विल्सन आपल्या जागेवरून न उठता सलग 4 तास मन लावून काम करीत होते. Mr. Ross would drop in from time to time to see that all was right with Mr. Wilson. सर्व काही ठीक चालले आहे हे पाहण्यासाठी मिस्टर डंकन रॉस वेळेवर येऊन जात होता. At 2 o'clock he bade Mr. Wilson good day and locked the door of the office. दुपारी 2 वाजता त्यांनी मिस्टर विल्सनला निरोप दिला आणि कचेरीचा दरवाजा कुलूप घातले. This went on day after day. Mr. Holmes, said Mr. Wilson. मिस्टर होम्स हे असे अनेक दिवस चालत राहिले. And on Saturday I got my salary. आणि शनिवारी मला पगार मिळाला. It was the same next week and the same the week after. मग तसेच पुढच्या शनिवारी घडले आणि त्यानंतरच्या आठवड्यातही तसेच झाले. After a few days, Mr. Duncan Ross came in only once in a while, and after a time he did not came in at all. काही दिवसानंतर मी डंकन रॉस कधी तर कचेरीत यायचे आणि त्यानंतर मात्र ते अजिबात फिरकले नाहीत. Mr. Wilson continued. 8 weeks had passed like this, and I had written about Abbott's archery, etc. मिस्टर विल्सन पुढे म्हणाले, असेच 8 आठवडे निघून गेले आणि मी अबॉट्स आर्चरी इत्यादी शब्द लिहून And पूर्ण hoped केले. that I might get on to be soon. मला वाटले की आता मी ब हे अक्षर सुरू करू शकेल. And then suddenly the whole business came to an end. परंतु एकाएकी सगळ्या व्यवसायात ठप्प झाला. To an end? बंद Holmes झाला. asked. होम्सने विचारले. Yes, sir. This morning I went to my work as usual at 10 o'clock, but the door was shut and locked with a little note nailed on it. होय सर, आज नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजता मी कामावर गेलो, पण दरवाजाला कुलूप होते आणि त्यावर एक चिठ्ठी लावलेली होती. त्यात लिहिले होते. It read, "The Red-Headed League is dissolved October 9, 1880." 9 ऑक्टोबर 1880 लाल केसवाल्या संघटना बंद मंडळ विसर्जित रद्द झाली आहे. I was shocked. मला धक्काच बसला. I did not know what to do. काय करावे ते मला कळेना. Mr. Wilson went to with his story. मिस्टर विल्सन आपली कहाणी पुढे सांगू लागले. I made inquiries at the nearby offices, but none of them knew anything about the league. मी आजूबाजूच्या कचेऱ्यांमध्ये चौकशी केली, पण संघाच्या कचेरीबद्दल कोणालाही काही सुद्धा माहीत नव्हते. The rooms had been rented under a false name. त्या खोल्या बनावट नावावर भाड्याने घेतलेल्या होत्या.
I went home and asked my assistant Spaulding for advice. मी घरी गेलो आणि स्पॉर्डिंगला माझ्या मदतनीसाला सल्ला विचारलो, But he could not help me in any way. पण तोही मला या कामी कुठल्याच प्रकारे मदत करू शकला नाही. I want to find out about the league, Mr. Holmes. मिस्टर होम्स, मला त्या संघटनेबद्दल माहिती काढायची आहे. Who they are and why they played this prank upon me. ते कोण लोक आहेत आणि त्यांनी माझी अशी थट्टा का केली ते शोधण्याचे आहे. The whole thing is a mystery. हे सगळेच गुढ आहे. That is why I came to you. आणि म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. I have heard a lot about you. तुमच्याबद्दल मी खूप ऐकले आहे. Holmes found Mr. Wilson's story very unusual. मिस्टर विल्सनची काही कहाणी मिस्टर होम्सला फारच विलक्षण वाटली. He asked Mr. Wilson, this assistant of yours who first called your attention to the advertisement, what is he like? मी मिस्टर विल्सनला विचारले, तुमचा तो मदतनीस ज्याने सर्वप्रथम त्या जाहिरातीकडे तुमचे लक्ष वेधले तो साधारण कसा दिसतो. त्यांनी विचारले. Small, stout, with no hair on his face. तो बुटका स्थूल आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर एकही केस नाही. He has a white splash of acid on his forehead. त्याच्या कपाळावर ऍसिडचा पांढरा डाग आहे. I thought as much, मला वाटलेच said होते. Mr. Holmes. होम्स म्हणाले, It is still with you? तो अजूनही तुमच्या बरोबर काम करतो. Oh, yes, sir. हो, करतो सर. That will do, Mr. Wilson. ठीक आहे मिस्टर विल्सन. 1-2 दिवसानंतर याच्या Stop. Repeat. That will do, Mr. Wilson. Repeat. ठीक आहे मी विल्सन. I can give you my opinion on this subject in a day or two. 1-2 दिवसात याविषयीची माझे मत मी तुम्हाला सांगू शकेन. Today is Saturday and by Monday we may come to a conclusion. आज शनिवार आहे आणि सोमवारपर्यंत आपण निष्कर्ष काढू शकू. मी